सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. कणकवली भ्रष्टाचार मुक्त करणार चा नारा देऊन जे सत्तेत आले पारकर आणि नाईक आणि त्यांची टीम, त्यांनी गेल्या आता 6 महिने पूर्ण होत आले तरी स्वतःच्या हिमतीवर एकही रुपया आणलेला नाही. आणि असताना यांचं जे प्लॅनिंग आहे त्याचा पहिला भ्रष्टाचाराचा प्लॅनचा नारळ यांनी फोडलेला आहे, श्री गणेशा किल्लेला आहे. आणि तो आम्ही सर्वांनी तेव्हाही सांगितलं होतं जेव्हा विरोधात आम्ही बसल्यानंतर की चांगल्या कामाला आमचा पाठिंबा राहील आणि जर चुकीचं काम असेल तर ते आम्ही करू देणार नाही आणि ते जनतेसमोर आणू. आणि याच्यातच एक पहिला यांचा भ्रष्टाचाराचा श्री गणेशा म्हणजे करायचा आहे भ्रष्टाचार, त्याचं पुराव्यानिशी आपल्या माध्यमातून कणकवलीकरांना समजावं म्हणून ही पत्रकार परिषद आहे. वस्तुतः असं झालंय की मी तुमच्याकडे हे सगळे कागद देणार आहे. कणकवली नगरपंचायतचं त्यांनी आता एक टेंडर काढलंय की अपॉइंटमेंट ऑफ कन्सल्टंट फॉर प्रोजेक्ट डेव्हलपमेंट मॅनेजमेंट सपोर्ट फॉर कणकवली वॉटर सप्लाय अँड अंडरग्राउंड सेवरेज स्कीम. म्हणजे एक पूरक पाणी नळ योजना करायची आणि त्यानंतर अंडरग्राउंड स्कीमचा DPR बनवायचा. आता या अंडरग्राउंड स्कीमसाठी पहिलं गोष्ट म्हणजे कणकवली शहराची पाणी पुरवठा योजना आहे ती प्रति माणशी प्रतिदिन 135 लिटरची झाली पाहिजे आणि ती झाल्यानंतर अंडरग्राउंड स्कीम शासनाच्या निकषाप्रमाणे आणता येते. आणि म्हणून याची पूर्वतयारी कणकवली नगरपंचायतीने याच्या आधी हा ठराव देतो फेब्रुवारी 17चा याच्यासाठी याच्यातली शासनाची नियुक्त एक्सपर्ट PMC जो DPR आणि एस्टिमेट बनवलं पाहिजे यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण MGP सिंधुदुर्ग यांना आदेश देण्यात आले होते. या आदेशान्वये महाराष्ट्र जीवन प्राधिकरण म्हणजे MGPने या कणकवलीच्या टोटल पाणी योजनेचा सर्वे करून कुठे एक्स्ट्रा टाक्या पाहिजे, कुठे ESR पाहिजे, कुठे पंपिंग कॅपॅसिटी वाढवली पाहिजे, पाईपलाईन वाढवली पाहिजे, याचा सविस्तर सगळा प्रकल्प अहवाल तयार करून अंदाजपत्रके तयार करून आज ही अंदाजपत्रके अंतिमतः चीफ इंजिनियर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण ठाणे पनवेलला आहेत. याची फक्त एस्टिमेटला TS घेऊन हे काम निधीच्या उपलब्धतेनुसार सुरू करायचं आहे. आणि असताना सुद्धा या कामापोटी साधारण 22 कोटीचं एस्टिमेट झालेलं आहे आणि त्याचे 0.5%ने 11 लाख रुपये MGP सिंधुदुर्गला नगरपंचायत देणे आहे. त्यातले 5 लाख रुपये नगरपंचायत कणकवलीने MGPला ऍडव्हान्स म्हणून दिलेले आहेत. त्याचेही मी तुम्हाला ह्याचे पुरावे देतो. आणि असं असताना सुद्धा यांना ही जी वॉटर स्कीम आहे ही जवळजवळ 50 कोटीच्या वर गेली पाहिजे आणि ती MGP शासनाची PMC असल्याने करणार नाही. म्हणून त्यांनी हे पैसे खर्च होऊन हे काम पूर्ण झालेलं असू नये नवीन अंडरग्राउंड ड्रेनेजच्या DPR बरोबर वॉटर सप्लायचं सुद्धा ह्याच कामाची PMC नेमण्याबाबत अधिकृत ही निविदा मागवलेली आहे. अजून या बाबतीत आम्ही कागदपत्र मागवले आहेत पण आचारसंहिता असल्यामुळे ते फोडलं गेलं नाही, ओपन केलं गेलं नाही. त्यानंतर ते ओपन केल्यानंतर आपल्याला त्याचेही पुरावे दिले जातील. आणि यांना फक्त ह्या प्रोजेक्टच्या कॉस्ट वाढवायच्या आहेत आणि प्रोजेक्ट पूर्ण झालेला असूनही परत त्या कामाचं हे टेंडर लावतायत. आणि ह्याच्यावर आपण 11 लाख रुपये म्हणजे 5 लाख दिले, 6 लाख रुपये देणे आहे.
म्हणजे ह्या निधीचा अपव्यय होणारच आहे. आणि जे MGP स्टँडर्ड NGO आहे यांनी केलेलं काम यांना पसंत नाही. यांनी नवीन PMC नेमायच्या बाबतीतलं हे टेंडर काढलेलं आहे की जेणेकरून ह्याची कॉस्ट साधारण 50 ते 60 करोड पर्यंत होईल आणि नंतर ह्यांना ही मायावळा करायला मिळेल. त्यामुळे ह्याची सुरुवात आजपासून त्यांनी केलेली आहे. याचा श्री गणेशाचा हे श्रीफळ यांनी वाढवलेले आहे. या बाबतीत या पुराव्यादिवशी मी आपल्याकडे तुम्हाला सगळं कागदपत्र देतो की 5 लाख रुपये जे देयक दिलेलं आहे त्याचं व्हाउचर आहे ऑफिशियल अकाउंट डिपार्टमेंटचं. आता मुद्दा असा आहे की तुम्ही बघितलं कणकवलीत सर्वे सुद्धा चालू आहे कुठे कुठे. हे अजून टेंडर ओपन झालं नाही, ठेकेदार ठरला नाही, तरी तुम्हाला ह्याचं कामाचं सर्वे करताना तुम्हाला दिसतील. काही ठिकाणी कामं आबाळ फाटल्याने ठिगळं लावायला चालले, तसे कुठेतरी कॉन्क्रीट कुठेतरी डांबर टाकण्याचं केविलवाना प्रयत्न करतायत. तसं कुठचंही काम नगरपंचायत मार्फत कुठच्याही फंडातून कुठच्याही स्कीम मधून झालेलं नाही. आपण चौकशी करा. आणि अशा प्रकारचं जे काही ह्यांची सुरुवात आहे ही आम्ही आणून पाडणार. या बाबतीत आम्ही कालच सर्व नगरसेवक सन्माननीय जिल्हाधिकारी मॅडमांकडे गेलो होतो. त्यांना आम्ही निवेदन दिलंय आणि हे प्रकरण आपल्या मार्फत आपल्या सर्वांच्या मार्फत जनतेच्या सुद्धा दरबारात गेलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की आपल्या माध्यमातून ते जनतेपर्यंत पोचवावं. कणकवलीचा विकास व्हावा, विकासाचे प्रश्न सुटावेत म्हणून कणकवलीकरांनी यांना नगराध्यक्षपदी बसवलं. पण आता तुम्ही पाहिलं असाल सातत्याने नगराध्यक्ष आठवड्यातून 1-2 वेळा असले तर असतात, नाही तर पूर्णपणे ते सुट्टी सोडून मुंबईला असतात. आता मुंबईला असतात याचे तुम्हालाही माहित आहे की हे प्रत्येक पक्षाकडे भारतीय जनता पक्ष किंवा शिंदेकडे या पायऱ्या झिजवत आहेत आणि डिमांड करतायत, मला महामंडळ द्या, मला 200 कोटी द्या, मग मी तुमच्यात येतो, हे येतो ते येतो. त्यांना कशाला पाहिजेत महामंडळ, विधान परिषदा? जनतेने कणकवलीच्या विकासासाठी बसवलंय. यांना ज्ञात पाहिजे की तुमच्या विकासासाठी तुम्हाला बसवलेलं नाही. तेव्हा कणकवलीचा विकास कसा होईल, कणकवली ही कशी आणखी चांगली उन्नतीने पुढे जाईल याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या विकासाचा करून चालणार नाही हे आता कणकवलीकरांच्या हळूहळू लक्षात येत आहे. आणि म्हणून ह्या प्रकारचा कुठच्याही प्रकारचा जो निधी मोठी एस्टिमेट उगवायची आणि पैसे गिळंकृत करायचे हा प्रकार कुठच्याही परिस्थितीत आम्ही तिथे बसलोय करू देणार नाही. कणकवलीकरांना जे आश्वासन दिले ते आम्ही तंतोतंत पाळणार आणि कुठच्याही जनतेच्या पैशाचा अपव्यय आम्ही हाणून पाडणार. धन्यवाद.